देवा ग्रुप ऑफ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुजित ढोले उर्फ पप्प्याबाई सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली देवा ग्रुप ऑफ फाउंडेशन कोल्हापूर जिल्ह्यातील अविनाश फोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त जानकी वृद्धाश्रम घोसरडे येथे फळे वाटप कार्यक्रम करण्यात आले। त्यावेळी देवा ग्रुप ऑफ फाउंडेशन कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील भाऊ वग्गे, बंडू बरगाले, ऋतिक खडके, दीपक झुनके, निलेश बंडगर, स्वप्नील अपराज, सौरभ अपराज, सौरभ गायकवाड, दादू खडके, अभिजित मोहिते, सुदाम मुंगळे व जल्लोष दोस्ती ग्रुप हेरवाड से सर्व सदस्य उपस्थित होते।